कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. देवगडात नितेश राणेंचा करिश्मा पाहायला मिळाला. 9 पैकी 8 ग्रामपंचायतींवर भाजप पुरस्कृत पॅनल विजयी झालाय. देवगडात भाजपनं आपलं वर्चस्व दाखवलं असून रामेश्वर वगळता ठाकरे सेनेला यश मिळवता आलं नाही. रामेश्वर इथं शिवसेनेच्या मोनिका मधुकर ठुकरूर शिवसेना सरपंच निवडून आल्यात. विजयदुर्ग पट्ट्यातील या सर्व निवडणुकांमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी यश मिळवलं असून फणसगाव, विठ्ठलदेवी, वानिवडे यांसारख्या महत्त्वाच्या ग्रामपंचायतींवर आपला ठसा उमटवलाय. पावणाई ग्रामपंचायत सुहास सखाराम लाड, शिरवली सुचिता विश्वनाथ मोहिते, वानिवडे सुयोगी रवींद्र घाडी, तिर्लोट रितिका रामकृष्ण जुवाटकर, विठ्ठलादेवी ज्योती प्रदीप नारकर, फणसगाव शीतल महेश पाटील, वळीवंडे सचिन अशोक वळंजू, ठाकूरवाडी अनिका कादिर मनसेकर आदी सरपंच पदाचे उमेदवार विजयी झाले. पडेल मंडळातील ग्रामपंचायत 8 ग्रामपंचायतच्या निवडणुकांचा निकाल आता जाहीर झालेला आहे. टोटल 8 ग्रामपंचायतीपैकी 7 ग्रामपंचायतीवरती भारतीय जनता पक्षाचा निर्विवाद विजय झालेला आहे. सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सर्व निवडणुका आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी एकसंघ राहून लढवल्या आणि त्याचं यश जनतेने त्यांच्या मतदानातून आपल्याला दिलेलं आहे. मी सर्व जनतेचं भारतीय जनता पक्षातर्फे आभार मानतो. तसेच पुन्हा एकदा नितेशजी राणे साहेब यांच्या कामगिरीचं आणि यांच्या विकास कामांचा जो पोचपावती मतदारांनी दिलेली आहे त्यामुळे परत एकदा सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांचं वर्चस्व पडेल मंडळामध्ये आहे. भारतीय जनता पक्षाचा असाच झेंडा ह्याही पुढे प्रत्येक निवडणुकीमध्ये सन्मानाने डौलत राहील याचा विश्वास आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. म्हणून परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.